नमस्कार, धनुज आर्ट अँड फूडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. हे कुरकुरीत भजी बघितल्यानंतर तुम्हाला विश्वास बसणार नाही की आपण ही न तळता बनवलेले भजी आहेत, पण खरंच हे मुगाचे पौष्टिक भजी बनवताना आपण एक थेंबही तेल वापरणार नाही, तरीसुद्धा तळलेल्या भज्यांइतकेच खमंग आणि चविष्ट हे भजी बनणार आहेत. बऱ्याच वेळेला पावसाळ्यात आपल्याला भजी वगैरे खाण्याची इच्छा होते, पण सतत तेलकट पदार्थ खायला नको वाटतात. अशा वेळेला तुम्ही हे भजी नक्कीच ट्राय करू शकता, करायला खूप सोपे आहेत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. मुगाचे पौष्टिक आणि ऑइल फ्री भजी करण्यासाठी इथं मी एक वाटी भिजवलेले अख्खे मूग घेतलेले आहेत. या मुगांना हलकेसे अंकुर यायला सुरुवात झाली आहे. पूर्ण मोड आलेले मूग असतील तरी तेही घेऊ शकता, किंवा त्याऐवजी भिजवलेली मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. आता हे मूग आपण मिक्सरमधून थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे थोडेसे जाडसर मी हे मूग वाटून घेतलेले आहेत. काही ठिकाणी अख्खे मूग तसेच राहिलेले आहेत, ते खाताना आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथं एक बटाटा मी किसून पाण्यात बुडवून ठेवला होता, तो आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचा आणि मग थोडासा पिळून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. बटाटा घातल्यामुळं मुगाच्या भज्यांना एक कुरकुरीतपणा येतो आणि त्यांची टेस्टसुद्धा खूप वाढते. तर एका बटाट्याचा किस मी ह्यात घालत आहे. तुम्हाला जर बटाटा आवडतच नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली हिरवी मिरची. इथं कढीपत्त्याची 2-3 पानं मी बारीक चिरून घेतलेली आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कढीपत्ता घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता ही 1 चमचा बडीशेपची जाडसर पूड आहे. बडीशेप थोडीशी तव्यावर गरम करायची आणि जाडसर कुटून घ्यायची. यामुळे मुगाच्या भज्यांना खूप मस्त फ्लेवर आणि त्याची चवसुद्धा खूप छान येते. त्याचबरोबर इथं काही चिली फ्लेक्स आहेत. चिली फ्लेक्सऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता, आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. 1/2 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आणि थोडासा हिंग घालायचा. 1/4 चमचा हळद घालूयात आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे सगळं मिश्रण आपण हाताने व्यवस्थित एकजीव करायचं आहे. ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घालावं लागत नाही. मुगामध्ये आणि बटाट्यामध्ये जे मॉइश्चर असेल त्यातच हे आपलं पीठ भज्यांसाठी तयार होतं. तयार पिठाचे आपण लगेच भजी करायला घ्यायचे. मी इथे गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. तवा नॉनस्टिक असल्यामुळं मी ह्याला एक थेंबही तेल लावलेलं नाही. जर तुम्ही ॲल्युमिनियम किंवा लोखंडी तवा वापरणार असाल तर खाली थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला हा तवा गरम करायची गरज नाही. मंद गॅस करायचा आणि थंड तव्यावरच तेलात सोडतो त्याप्रकारेच आपण ह्याच्यावर भजी घालायचे. प्रत्येक भजीच्यामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आणि तव्याच्या बरोबर मधोमध आपण हे भजी घालायचे, कारण आपण हे एकदम स्लो गॅसवर भाजणार आहोत. जर तुम्ही एकदम कडेपर्यंत भजी घातले तर गॅसची उष्णता जी आहे ती कडेच्या भज्यांना मिळणार नाही आणि त्यांना भाजायला मग जास्त वेळ लागू शकतो. आता सगळे भजी करून झाले की आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 7 ते 8 मिनिट खालच्या बाजूंनी थोडेसे भाजून घ्यायचे. आता 7 ते 8 मिनिटानंतर आपण ह्याची बाजू पलटी करून घेऊयात आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून पुन्हा 7 ते 8 मिनिट आपण हे दुसऱ्या बाजूंनी भाजून घ्यायचे. आता साधारण 15 मिनिटांनंतर आपले भजी दोन्ही बाजूंनी एकसारखे भाजलेले आहेत. ह्यांना हलकासा सोनेरी रंगसुद्धा आलेला आहे आणि हे थोडेसे कुरकुरीतसुद्धा झालेत. आता हे आपली भजी जवळजवळ तयार आहेत, पण आपल्याला ह्यांचा रंग अजून जास्त डार्क व्हायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं, गॅसची फ्लेम मोठी करायची आणि 1 मिनिटभर आपण हे भजी असे वर खाली करायचे, म्हणजे टॉस करून घ्यायचे. म्हणजे हे जास्त कुरकुरीतसुद्धा होतील आणि रंगसुद्धा पूर्वीपेक्षा छान येईल. आता हे आपले टेस्टी आणि हेल्दी मुगाचे भजी तयार आहेत. हे आपण काढून घेऊयात आणि बाकीचे भजीसुद्धा अशाच प्रकारे करून घ्यायचे. खूप टेस्टी लागतात हे भजी खायला आणि खाताना तुम्हाला अजिबात जाणवणार नाही की तुम्ही न तळलेले भजी खात आहात. वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे भजी बनतात. एकदा जर का तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तर पुन्हा पुन्हा तुम्ही अशाच पद्धतीनं भजी नक्कीच बनवाल. आणि ह्याच्याबरोबर खायला मी जी मिरची घेतलेली आहे तीसुद्धा तळलेली नसून भाजलेलीच आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर करून बघा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.